आज हे छोले आहे ना, हे बघा काबुली चना छोले म्हणतात, ह्याची चटणी दाखवते मी। हे बघा भिजवले होते, भिजवून 2 शिट्ट्या करून घेतले उकडून। हे आपण चटणी करून घेऊया। चटणी बोलमध्ये टाकते मी, त्याच्यात 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या, 4 लसूण पाकळ्या टाकायच्या, थोडंसं आलं टाकायचं, थोडंसं अर्धा लिंबू आहे ना पिळून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण आता वाटून घेऊया। बघा अशी झाली। मी थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये, तुम्ही पाण्याऐवजी दही वगैरे टाकलं तरी चालतं, एकदम छान लागतं। हे बघा मी वाटून घेतली, आता मी फोडणी करते। तेल तापत ठेवलंय, झाली आता तयार। गॅस बंद करून टाकायचं तडका दिल्यानंतर, शिजवून घ्यायची नाहीये। ते पराठ्यासोबत वगैरे कशासोबतही खाऊ शकता। बघा चटणी तयार आहे। आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।